हाय हॅलो नमस्कार। आज आपण फिश बनवत आहोत। अशा पद्धतीने आपण फिश स्वच्छ धुवून घेतलेली आहे। थोडंसं मीठ, थोडीशी हळद, आपण हळद आणि मीठ असं व्यवस्थित लावून घेऊया। तेल आता गरम झालेलं आहे। तुम्ही बघू शकता व्यवस्थित मासा खालच्या बाजूने शिजलेला आहे। आता आपण त्याला पलटी करून घेऊया। अशा पद्धतीने आपण मासा व्यवस्थित तळून घेतलेला आहे। आपण मसाल्यामध्ये लसूण घेतला आहे, कोथिंबीर, लिंबू, इथे धना पावडर, लाल तिखट, दालचिनी पावडर आणि थोडंसं मीठ घेतलं आहे आपण। आता हे कोथिंबीर आणि अद्रक आपण बारीक करून घेऊया। लसूण, फिश अतिशय व्यवस्थित तळली गेली आहे, बघू शकता तुम्ही। अशा पद्धतीने आपण फिश व्यवस्थित क्रिस्पी तळून घेतलेला आहे। इथे तेल गरम होत आहे। आता हे कोथिंबीर, लसूण, जास्त मसाले आपण नाही वापरणार। हे सर्व मसाले एकत्र टाकून घेतले। लिंबू, अशा पद्धतीने कमी मसाल्यामध्ये असा छान फिश फ्राय तयार आहे। अशा पद्धतीने आपली फिश फ्राय तयार आहे।